जळगावातील ज्ञानदेव नगरमध्ये महिलांची छेडछाड करण्यात आल्याचं समोर आलेलं आहे। टवाळखोर शिवीगाळ छेडछाड करत असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे। महिला सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात आली आहे। महिलांनी पोलीस अधीक्षकांना या संदर्भात निवेदन दिले। निमजाई फाउंडेशनच्या अध्यक्षा शीतल पाटील बाक्षेंसह महिलांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन देत कारवाई करण्याची मागणी केली आहे। मी आत्ताच एसपी सरांना एक निवेदन दिलेलं आहे। महिला सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना केल्या पाहिजे, कारण ज्ञानदेव नगर परिसरामध्ये गेल्या 2 दिवसापासून अतिशय जे टवाळखोर जे मुलं आहेत ते महिलांची छेड काढतायत। आणि असा एक दुर्दैवी प्रसंग माझ्यासोबतही घडला। मी आणि माझी बहीण गाडीवर जात होती, तिच्या गाडीला कट लागला तर त्यांनी अरेरावी भाषेमध्ये आणि अरेच्छ भाषेमध्ये त्यांनी आणि स्त्रीला लाज वाटेल अशा भाषेमध्ये शिवीगाळ त्या मुलांनी त्या ठिकाणी केलेली आहे। तर सरांना एकच आम्ही निवेदन दिलेलं आहे की त्यांच्यावर कडक ती कडक कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून महिला ज्या आहेत त्या सुरक्षित राहिल्या पाहिजे।